श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो जर तुम्ही खरोखरच स्वामी भक्त असाल तर या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका जर तुम्हाला कुठूनही पैसे मिळत नसतील आणि तुम्ही खूप दुःखी झाला आहात तर मग आजपासून आणि आत्तापासूनच काळजी करू नका तुम्ही फक्त हा चमत्कारिक मंत्र तुमच्या मोबाईलवर लावून सोडून द्या मग लवकरच तुम्हाला गुप्त संपत्ती मिळेल आणि तुमची गरिबी कायमची नष्ट होईल प्रिय भक्तांनो आज श्रीस्वामी समर्थ महाराज एका क्षणातच तुमचे नशीब बदलून आज फक्त हा चमत्कारिक मंत्र ऐकल्यानंतर तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात कारण खूप भक्त या मंत्राने धनलाभ झाले आहेत या मंत्राबद्दल बरेच काही सांगण्यात आले आहे जे रहस्यमय आहे जे कोणीही तुम्हाला सांगितले नाही जो कोणी भक्त या मंत्राचा खऱ्याने मनाने दिवसातून दोन वेळा ऐकतो त्या व्यक्तीची इच्छा श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या हृदयात भिडते आणि ते व्यक्ती श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याकडे जे काही धनसंपत्ती मागते की त्याला ते लगेच प्राप्त होते आणि त्या भक्तांच्या घरी पैशाची कमतरता कधीच भासत नाही फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराज यांचे ध्यान करून हा मंत्र तुमच्या मोबाईलवर शेवटपर्यंत ऐका त्यामुळे ते त्यांना कधी धम संपत्तीची कमतरता भासत नाही आणि दिवसेंदिवस त्यांची संपत्ती वाढत जाते त्यामुळे स्वामी भक्तांनो आजपासून तुम्हालाही या मंत्राचा लाभ घेता यावा असे वाटत असेल तर आजपासून आमंत्रण तुमच्या मोबाईलवर दिवसातून दोन वेळा शेवटपर्यंत पूर्ण ऐका आणि न चुकता ऐकायला सुरुवात करा मग काही दिवसातच या मंत्राचे तुम्ही लाखो करोडोचे मालक बनायला सुरुवात होईल चला तर मग विसर न लावता या मंत्राला सुरुवात करूया ओम मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धन लाभ समृद्धी लाभो नम ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ स्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ स्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ स्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ओ मुक्तेश्वर श्री स्वामी धन धनलाभ समृद्धि लाभु नम ओ मुक्तेश्वर श्री देवाय धन लाभ समृद्धि लाभो नम ओम मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धन लाभ समृद्धि लाभो नम ओं मुक्श्व श्री स्वामी देवाय धनलाभ लाभो नमः ओम मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ लाभो नमः ओम मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ लाभो नमः ओम मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ओ मुक्तेश्वर श्री स्वामी श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ओ मुक्तेश्वर श्री स्वामी श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ स्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री देवाय धनलाभ समृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री देवाय धनलाभ समृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामीदेवाय लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामीदेवाय लाभो नमः ॐ मुक्तेश्वर देवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ स्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि लाभो नमः ॐ मुक् मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धिलाभो नमः ओ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धिलाभो नमः ओ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि लाभो नमः ओ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धे लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ धनलाभसमृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ स्वामीदेवाय लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धे लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धे लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धे धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐक् मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धिलाभो नम ओं मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धिलाबो नम ओ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ लाभो नम ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्रीस्वामीदेवाय लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ स्वामीदेवाय लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ श्रीस्वामीदेवाय लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ स्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ स्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर देवाय धनलाभ समृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर देवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्रीस्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि लाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ स्वामीदेवाय धनलाभसमृद्धिलाभो नमः ॐ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ धनलाभसमृद्धि लाभो नमः ॐ मुक् मुक्श्वर लाब लाब श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि लाभ नम ओ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि लाभ नम् ओ मुक्तेश्वर श्री स्वामी देवाय धनलाभ समृद्धि लाभ नम ओ मुक्तेश्वर श्री स्वामी